Hi students, we have started the third chapter from physics part 1, kinetic theory of gases and radiation. In this particular chapter, in the last lecture, we have seen the law of equipartition of energy. आपण लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी पाहिला, तो थोडक्यात रिवाइज करतो मी, पहा लक्षात घ्या. तो लॉ असा होता, ॲट अ थर्मल इक्विलिब्रियम, ॲट अ थर्मल इक्विलिब्रियम at given temperature, at a thermal equilibrium at a given temperature, the energy, right, ठीक है, the energy associated किंवा associated with energy associated with each molecule in a gas corresponding to each quadratic term ठीक है, is equal to 1/2 kb into काय सांगा t. आपण इथं एनर्जीच्या ऐवजी एव्हरेज एनर्जी असं म्हणतो. ठीक आहे, पहा लक्षात, हा द लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी. ठीक आहे, लक्षात घ्या. मी थोडक्यात तुम्हाला एक्सप्लेन केला होता लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ काय सांगा एनर्जी. तर दिस इज द लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी. काय सांगतो हा लॉ? ॲट अ थर्मल इक्विलिब्रियम ॲट अ गिवन टेम्परेचर द एव्हरेज एनर्जी associated with each molecule in a gas corresponding to काय सांगा each quadratic term is equal to काय सांगा 1/2 kBT. काल आपण असं पाहिलं, तुम्हाला आठवत असेल पहा, एव्हरेज कायनेटिक एनर्जी associated with the काय x component of velocity. बरोबर आहे की m काय सांगा vx स्क्वेअर ही इज एक्झॅक्टली इक्वल टू काय सांगा 1/2 m into काय सांगा vy स्क्वेअर आणि इज इक्वल टू 1/2 m into काय सांगा vz स्क्वेअर. आणि इच कायनेटिक एनर्जी जी आहे, ही जी काही कायनेटिक एनर्जी associated with each quadratic term, या क्वाड्रॅटिक टर्म्स शी रिलेटेड असणारी कायनेटिक एनर्जी, या क्वाड्रॅटिक टर्म्स रिलेटेड असणारी कायनेटिक एनर्जी, या क्वाड्रॅटिक टर्म्स रिलेटेड असणारी कायनेटिक एनर्जी सेम असते आणि ती असते 1/2 into काय सांगा kBT. त्याचं एक्सप्रेशन करताना आपण असं म्हटलं होतं की त्या ठिकाणी नो प्रिफर डायरेक्शन फॉर द काय सांगा मॉलिक्युल्स टू गो अलोंग द x एक्सिस और टू गो अलोंग द y एक्सिस और टू गो अलोंग द काय सांगा z एक्सिस. हे मॉलिक्युल जे असतात काय सांगा दे हॅव द सेम पॉसिबिलिटी टू गो अलोंग द x एक्सिस, टू गो अलोंग द y एक्सिस, टू गो अलोंग द काय सांगा z एक्सिस. आणि ॲज देयर इज नो प्रिफर डायरेक्शन, आणि त्या ठिकाणी कुठलं प्रिफर डायरेक्शन नसल्यामुळं काय होतं पहा लक्षात घ्या की द व्हेलॉसिटी कॉम्पोनंट vx बरोबर आहे, द एनर्जी associated with the काय velocity component काय सांगा vx is exactly equal to energy associated with the velocity component vy is exactly equal to the energy associated with the काय velocity component vz and each average energy along काय सांगा containing each quadratic term. तर अशा प्रकारे the average kinetic energy associated with each molecule in a gas corresponding to each quadratic term, प्रत्येक क्वाड्रॅटिक टर्मशी निगडीत असणारी जी एनर्जी असते ती किती असते 1/2 kBT. हे आपण काल त्या ठिकाणी शिकलो. तर ते सर्वांना आपण का कायनेटिक एनर्जीचं एक्सप्रेशन पाहिलं होतं. कायनेटिक एनर्जी पर मॉलिक्युल इज इक्वल टू काय सांगा 3/2 kBT. किती असते? कुठलाही गॅस जर आपण काय केला असेल, एनक्लोज केला असेल, तर कायनेटिक एनर्जी पर मॉलिक्युल किती असते सांगा 3/2 kBT. दिस इज द फॉर्म्युला टू फाइंड आउट कायनेटिक एनर्जी. आउट ऑफ दिस 3/2 kBT 1/2 kBT, राइट, ठीक है, करस्पॉन्ड्स टू द काय सांगा दिस क्वाड्रॅटिक टर्म प्लस 1/2 kBT करस्पॉन्ड्स टू काय सांगा दिस क्वाड्रॅटिक टर्म आणि प्लस 1/2 kBT करस्पॉन्ड्स टू द काय सांगा थर्ड क्वाड्रॅटिक टर्म, राइट, ठीक आहे. अशा प्रकारे टोटल झाली किती सांगा 3/2 kBT. तर हे असं आपण काल शिकलो होतो. तर दिस इज द काय सांगा लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी. हा आपण काल लॉ पाहिला होता. परत एकदा नीट लक्ष द्या. ॲट अ थर्मल इक्विलिब्रियम किंवा ॲट अ थर्मल इक्विलिब्रियम ॲट अ गिवन टेम्परेचर द एव्हरेज एनर्जी असोसिएटेड विथ ईच मॉलिक्यूल इन अ गॅस मधल्या प्रत्येक मॉलिक्यूलशी असोसिएट असणारी जी एव्हरेज एनर्जी असते करस्पॉन्डिंग टू काय सांगा ईच क्वाड्रॅटिक टर्म. This is the quadratic term, this is the quadratic term, this is the quadratic term, right, ठीक आहे. and it is काय सांगा 1/2 kBT. this is the law of equipartition of काय सांगा एनर्जी. याला आपण लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी असं म्हणतो, राइट, ठीक आहे. तर लॉ लक्षात घ्या. आणि तो लॉ आपल्याला आता डिग्रीज ऑफ फ्रीडम शिकत असताना आपल्याला यूज होणार आहे त्या लॉचा. ठीक आहे, तर चला वी आर गोइंग टू स्टार्ट द काय सांगा डिग्रीज ऑफ फ्रीडम नाउ. आता आपण आपल्या टॉपिक कडे जाऊ. टॉपिकचं नाव काय पहा, डिग्रीज ऑफ फ्रीडम. काय टॉपिकचं नाव आपल्या डिग्रीज ऑफ फ्रीडम. आता व्हाट इज मीन बाय डिग्रीज ऑफ फ्रीडम? चला आता 1-2 मिनिटात आपण थोडंसं एक्सप्लेनेशन करू, नंतर आपण डेफिनेशन कडे जाऊ. डिग्रीज ऑफ फ्रीडम, व्हाट इज दिस?
डिग्रीज ऑफ फ्रीडम म्हणजे काय पहा लक्षात घ्या. कन्सिडर द काय सांगा मॉलिक्यूल, एक मॉलिक्यूल असं गृहीत धरा, ठीक आहे, किंवा मोनोएटॉमिक मॉलिक्यूल असं गृहीत धरा. आणि मोनोएटॉमिक मॉलिक्यूल जर असेल पहा लक्षात घ्या, हे रेडचं काय सांगा कोऑर्डिनेट ऍक्सिस, मी 3 कोऑर्डिनेट ऍक्सिस या ठिकाणी घेतले x y आणि काय सांगा z, दिस आर द काय सांगा कोऑर्डिनेट ऍक्सिस. आणि इट इज काय सांगा फ्री टू मूव्ह, तो काय असेल फ्री टू मूव्ह असेल. देन व्हॉट हॅपन्स पहा लक्षात घ्या, देन देयर इज काय सांगा 3 कोऑर्डिनेट्स रिक्वायर्ड फॉर काय सांगा डिटरमाइन इट्स पोझिशन. त्या पार्टिकलची किंवा त्या मॉलिक्यूलची पोझिशन डिटरमाइन करण्यासाठी आपल्याला 3 कोऑर्डिनेटची गरज पडते. कोणकोणते 3 कोऑर्डिनेट? समजा तो पार्टिकल या ठिकाणी असेल तर वी रिक्वायर द x कोऑर्डिनेट, y कोऑर्डिनेट आणि काय सांगा z कोऑर्डिनेट. कळते सर्वांना? म्हणजे याचा अर्थ वी रिक्वायर द 3 कोऑर्डिनेट्स टू आलं लक्षात डिस्क्राइब इट्स पोझिशन अँड काय सांगा कॉन्फिगरेशन. त्या पार्टिकलची पोझिशन आपल्याला डिस्क्राइब करण्यासाठी 3 कोऑर्डिनेटची गरज पडते. आणि म्हणून आपण असं म्हणतो पहा लक्षात की देयर आर 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम. 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम म्हणजे काय? पार्टिकल कॅन मूव्ह along the x axis, this is the 1 degree of freedom. Particle can move along the y axis, this is the 2nd degree of freedom. And particle can move along the z axis, this is the 3rd degree of freedom. म्हणजे how many degrees of freedom are there? 3 degrees of freedom. बरोबर आहे? म्हणजे if the particle has काय सांगा movement in 3 dimensional structure किंवा 3 dimensional काय सांगा सिलेंडर, जर एखाद्या पार्टिकलला 3 dimensional सिलेंडर मध्ये आपण अलाउ केलं कशासाठी? मूव्ह होण्यासाठी, राईट? ठीक आहे, then that particle has 3 degrees of freedom. What is mean by degrees of freedom? कळते का मग तुम्हाला? त्याला 3 फ्रीडम आहेत पहा लक्षात. इट कॅन मूव्ह along the x axis, इट कॅन मूव्ह along the y axis, इट कॅन मूव्ह along the z axis. म्हणून आपण असं म्हणतो की देयर आर 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम फॉर द पार्टिकल इफ इट इज प्रेझेंट इन द 3 डायमेन्शनल काय सांगा सिलेंडर. 3 डायमेन्शनल सिलेंडर मध्ये किंवा इट इज काय सांगा रेस्ट्रिक्टेड टू मूव्ह इन द काय सांगा 3 डायमेन्शनल काय सांगा स्पेस, तर त्या ठिकाणी त्याला 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम त्या ठिकाणी असतात. बरोबर आहे? म्हणजे त्या ठिकाणी ते हे झाले त्याचे कोऑर्डिनेट्स. आणि हाऊ मेनी व्हेलॉसिटी कॉम्पोनंट्स? देयर आर 3 व्हेलॉसिटी vx, vy आणि काय सांगा vz. द व्हेलॉसिटी ऑफ दॅट पार्टिकल कॅन बी एक्सप्लेन टोटली विथ द 3 कॉम्पोनंट्स से vx, vy आणि काय सांगा vz, वेअर vx इंडिकेट्स द काय सांगा कॉम्पोनंट ऑफ व्हेलॉसिटी along x axis, vy indicates the component of that particle, component of velocity of that particle along y axis, and vz indicates the काय सांगा component of velocity of that particle along z axis. तर अशा प्रकारे these are the 3 components of velocity with which we can explain the velocity of the particle, and these are the 3 coordinates with which we can explain the काय सांगा position of the particle. इथे लक्षात म्हणजे आपल्याला असं लक्षात आलं की पार्टिकलला 3 प्रकारचे फ्रीडम येते. इथे लक्षात इट कॅन मूव्ह along the x axis, इट कॅन मूव्ह along the y axis, इट कॅन मूव्ह along the काय सांगा z axis. कळतं सर्वांना? or we can say that its movement, त्याची जी काही मूवमेंट आहे इट कॅन बी काय सांगा completely described with the 3 components of velocity vx, vy and काय सांगा vz. म्हणजे अशा प्रकारे जर एखादा पार्टिकल 3 डायमेन्शनल स्पेस मध्ये मूव्ह होत असेल तर त्याला 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात. किती असतात सांगा? 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम. पहा लक्ष द्या, त्याला 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात, लक्षात ठेवा. ठीक आहे? आता चला मी सेकंड केस घेतो, नीट लक्षात घ्या. 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम कळाले सर्वांना? आता इफ द पार्टिकल इज रेस्ट्रिक्टेड, पहा जर तो पार्टिकल मी काय केला सांगा रेस्ट्रिक्ट केला. कुठे रेस्ट्रिक्ट केला हे नीट लक्षात घ्या. पहिली केस झाली. आता मी जर त्याला काय केलं इन द एक्स वाय प्लेन, पहा इफ द मोशन ऑफ द पार्टिकल इज रेस्ट्रिक्टेड इन द काय एक्स वाय प्लेन, म्हणजे या प्लेन मध्ये जर त्याला रेस्ट्रिक्ट केला, देन देयर इज नो चेंज इन द झेड कोऑर्डिनेट. झेड कोऑर्डिनेट किती असणार सांगा? 0 असणार त्याचा. तर एक्स वाय प्लेन मध्ये पार्टिकल आहे. कळते सर्वांना? मग पार्टिकल इज काय सांगा एक्स वाय प्लेन, देयर वाय झेड कोऑर्डिनेट इज काय सांगा 0, and that's why if the particle is here then you can काय सांगा explain only x coordinate काय सांगा y coordinate, because it is restricted to move in the xy plane only. कारण तो पार्टिकलला फक्त xy प्लेन मध्येच मूव्ह व्हायला अलाउड केले आपण. आणि जर xy प्लेन मध्ये मूव्ह होत असेल तर we can describe the position of the particle completely with the help of काय सांगा 2 coordinates. फक्त 2 कोऑर्डिनेटच्या आधारे आपण त्या पार्टिकलची काय करू शकतो? मोशन किंवा पोझिशन एक्सप्लेन करू शकतो, डिस्क्राइब करू शकतो. म्हणजे अशा प्रकारे इफ द पार्टिकल इज रिस्ट्रिक्टेड इन द काय सांगा टू मूव्ह इन द xy प्लेन ओनली, जर xy प्लेन मध्ये पार्टिकल जर रेस्ट्रिक्ट केला मूव्ह होण्यासाठी, देन देयर आर काय सांगा 2 कोऑर्डिनेट सफिशिएंट टू एक्सप्लेन इट्स काय सांगा पोझिशन. त्या पार्टिकलची पोझिशन एक्सप्लेन करण्यासाठी, डिस्क्राइब करण्यासाठी 2 कोऑर्डिनेटची फक्त गरज आहे. पार्टिकल कॅन मूव्ह आयदर x डायरेक्शन, पार्टिकल कॅन मूव्ह आयदर काय सांगा y डायरेक्शन. बरोबर ठीक आहे? आणि और काय सांगा पार्टिकल जर असं मूव्ह होत असेल तर त्याचा x कॉम्पोनंट आणि y हा x कॉम्पोनंट असणार आहे, हा काय असणार आहे? समजा पार्टिकलची डिस्प्लेसमेंट असे असेल तर दिस इज द x डिस्प्लेसमेंट, दिस इज द कॉम्पोनंट ऑफ काय सांगा डिस्प्लेसमेंट along x axis and this is the component of displacement along y axis. म्हणजे 2 कॉम्पोनंट आहे x आणि y, दोनच कॉम्पोनंटच्या आधारे आपण त्या पार्टिकलची व्हेलॉसिटी किंवा पोझिशन एक्सप्लेन करू शकतो. म्हणजे देयर इज नीड ऑफ काय सांगा ओन्ली 2 व्हेलॉसिटी कॉम्पोनंट्स. कोणते? vx आणि काय सांगा vy. बरोबर ठीक आहे? अशा ठिकाणी पार्टिकल फक्त 2च व्हेलॉसिटी कॉम्पोनंट एक्सप्लेन करायची गरज पडू शकेल आपल्याला. म्हणजे याचा काय लक्षात आला की पार्टिकल हॅज ओन्ली काय सांगा 2 डिग्रीज ऑफ फ्रीडम, 2 डिग्रीज ऑफ काय सांगा
फ्रीडम कधी कळालं सर्वांना? जर पार्टिकल इज रिस्ट्रिक्टेड टू मूव्ह इन द काय सांगा पर्टिक्युलर प्लेन, एखाद्या विशिष्ट प्लेन मध्ये जर पार्टिकलला आपण मूव्ह व्हायला अलाउड केलं, right, then there is need of काय only two coordinates to describe its काय position and the configuration of the particle. तर ते सर्वांना that's how we can say that the 2 degree of freedom. आता if the particle is restricted, पहा तिसरी केस नाही यायची चालू आहे पहा लक्षात, ते थर्ड केस बरोबर ठीक आहे. if the particle is restricted to move along the x axis only, पार्टिकलला फक्त काय केलं सांगा x axis ला मूव्ह व्हायला सुरुवात केली असेल, तर काय पाहिजे आपल्याला? पार्टिकलची पोझिशन सांगा, y कोऑर्डिनेट आणि z कोऑर्डिनेट सेम राहणार आहे, कॉन्स्टंट राहणार आहे. मग मला सांगा पार्टिकल इथं असेल त्याचा x कोऑर्डिनेट, पार्टिकल इथं असेल तर फक्त x कोऑर्डिनेट जरी आपण सांगितला तरी पार्टिकलची पोझिशन आपण काय करू शकतो, बिकॉज इट इज फ्री टू मूव्ह ओनली इन काय सांगा वन डायरेक्शन, मग इट हॅज ओनली वन डिग्री ऑफ फ्रीडम. त्या पार्टिकलला किती डिग्री ऑफ फ्रीडम आहे? एकच डिग्री ऑफ फ्रीडम आहे, हे लक्षात घ्या. आणि वी कॅन एक्सप्लेन द काय सांगा पोझिशन ऑफ पार्टिकल विथ x कोऑर्डिनेट ओनली. आपण फक्त x कोऑर्डिनेटच्या आधारे पार्टिकलची पोझिशन एक्सप्लेन करू शकतो, कारण y कोऑर्डिनेट आणि z कोऑर्डिनेट कॉन्स्टंट राहणार आहे किंवा 0 असणार आहे त्या ठिकाणी x ऍक्सिस वर जर असेल तर. आणि म्हणजे याचा अर्थ x कोऑर्डिनेटच्या आधारे आपण पार्टिकलची पोझिशन एक्सप्लेन करतो. आणि देयर इज ओनली वन व्हेलोसिटी कॉम्पोनंट vx with the help of which we can explain the velocity of the particle. पोझिशन तुम्ही x ने इंडिकेट करू शकता फक्त एका कोऑर्डिनेटने, आणि व्हेलोसिटी तुम्ही फक्त काय सांगा एका व्हेलोसिटीच्या कॉम्पोनंटने vx ने एक्सप्लेन करू शकता. मग अशा पार्टिकलला आपण म्हणूयात की 1 डिग्री ऑफ फ्रीडम. किती डिग्री ऑफ फ्रीडम आहे सांगा? 1 डिग्री ऑफ काय सांगा फ्रीडम. नीट लक्षात घ्या, मी तुम्हाला 3 डिग्री ऑफ फ्रीडम एक्सप्लेन करतोय. कळतं सर्वांना? if the particle is free to move in 3-dimensional space, if the particle is free to move in 3-dimensional space, then the particle has 3 degree of freedom. It can move either in x direction, either in y direction, either in काय सांगा z direction, or its velocity can be explained with 3 components of velocity vx, vy and काय सांगा vz, and that's why we can say that the particle has 3 degrees of freedom. If the particle is restricted in the single plane, एखाद्या विशिष्ट प्लेन मध्ये पार्टिकलला मूव्ह व्हायचं असेल, फॉर एक्झाम्पल xy प्लेन मध्ये पार्टिकलला मूव्ह व्हायचं असेल xy प्लेन मध्ये, तर काय होईल? देयर इज नीड ऑफ काय सांगा ओनली टू कोऑर्डिनेट्स x and y कोऑर्डिनेट, बिकॉज द थर्ड कोऑर्डिनेट इज कॉन्स्टंट और 0. आलं लक्षात? मग त्या ठिकाणी particle is free to move in काय सांगा either in x direction or in काय सांगा y direction, and there is two velocity components vx and vy are needed to explain its काय सांगा velocity. And third one काय सांगा if the particle is restricted to move along the x axis only, जर एखाद्या x axis along जर पार्टिकलला मूव्ह व्हायचं असेल फक्त, it is restricted to move in the x axis along the x axis only, then only one coordinate is sufficient to explain its काय सांगा position, and only one component of velocity, that is vx, is required to काय सांगा explain its velocity, and that's why we can say that the काय सांगा particle has 1 degree of freedom. इथे लक्षात, कारण पार्टिकल फक्त x ऍक्सिसच्या जाऊन मूव्ह होऊ शकतो, त्यामुळे 1 डिग्री ऑफ फ्रीडम. पार्टिकल जर एखाद्या प्लेन मध्ये मूव्ह होत असेल तर तो x किंवा y दोन ऍक्सिसच्या जाऊन मूव्ह होत असतो, त्यामुळे त्याला 2 डिग्रीज ऑफ फ्रीडम. पार्टिकल जर काय असेल सांगा एखाद्या स्पेस मध्ये 3 डायमेन्शनल स्पेस मध्ये मूव्ह होत असेल तर तो x y किंवा z तिन्ही ऍक्सिसच्या जाऊन मूव्ह होऊ शकतो, त्याचे तिन्ही कोऑर्डिनेट चेंज होतात, आणि त्यामुळे त्याला आपण म्हणतो काय सांगा 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम. मग व्हॉट इज डिग्री ऑफ फ्रीडम ऑफ अ सिस्टम? पहा मग व्हॉट इज मीन बाय डिग्री ऑफ फ्रीडम ऑफ अ सिस्टम, या ठिकाणी डेफिनेशन लिहितो पहा लक्षात. द डिग्री ऑफ फ्रीडम, पहा द डिग्री of freedom of a system, बरोबर ठीक आहे, of a system, the degree of freedom of a system is described as क्या is the number of काय सांगा coordinates, the number of coordinates, number of काय सांगा coordinates which can describe the position and the configuration of a particle completely the degrees of freedom of a system is the काय सांगा number of coordinates, म्हणजे किती कोऑर्डिनेट्सच्या आधारे नंबर ऑफ कोऑर्डिनेट्स व्हिच कॅन डिस्क्राइब द पोझिशन अँड कॉन्फिगरेशन ऑफ द काय सांगा पार्टिकल. मग आता मला सांगा एखाद्या पार्टिकलची पोझिशन किंवा कॉन्फिगरेशन डिस्क्राइब करण्यासाठी हाऊ मेनी कोऑर्डिनेट्स आर रिक्वायर्ड, बरोबर ठीक आहे. पहा नंबर ऑफ डिग्रीज ऑफ फ्रीडम ऑफ अ सिस्टम इज द काय सांगा नंबर ऑफ कोऑर्डिनेट्स रिक्वायर्ड टू डिस्क्राइब, बरोबर ठीक आहे. लागलं तर काय सांगायचं नंबर ऑफ कोऑर्डिनेट्स असेल इथे रिक्वायर्ड टू डिस्क्राइब, तर सर्वांना रिक्वायर्ड काय सांगा टू डिस्क्राइब, म्हणजे किती कोऑर्डिनेट्सची गरज आहे कशासाठी, टू डिस्क्राइब द पोझिशन अँड कॉन्फिगरेशन ऑफ द पार्टिकल. म्हणजे जर पार्टिकल 3 डायमेन्शनल मूवमेंट करत असेल तर त्याच्या ठिकाणी 3 कोऑर्डिनेट्सची गरज आहे, म्हणून आपण म्हणतो देयर आर 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम. पार्टिकल जर एका विशिष्ट प्लेन मध्ये मूव्ह होत असेल तर
तर there are two coordinates needed to describe its position. That's why we can say that there are 2 degrees of freedom. पार्टिकल जर एखाद्या विशिष्ट x axis along मूव होत असेल, then there is काय सांगा only one coordinate is needed, x coordinate for its position, and that's why we can say that there is काय सांगा 1 degree of freedom. कळलं सर्वांना? तर अशा प्रकारे नीट लक्षात ठेवा डेफिनेशन. The degrees of freedom of a system, the degrees of freedom of a काय सांगा system is the number of coordinates. काय degrees of freedom म्हणजे it is nothing but the number of coordinates required to describe the position and the configuration of the particle completely. एखाद्या पार्टिकलचे पोझिशन आणि कॉन्फिगरेशन कम्प्लीटली डिस्क्राइब करण्यासाठी how many coordinates are required, how many components of velocity are required, that particular number indicates the degree of freedom of that system. तो आकडा त्या सिस्टीमची डिग्री ऑफ फ्रीडम एक्सप्लेन करत असतो. कळतंय सर्वांना? हे लक्षात घ्या. व्हॉट इज मीन बाय डिग्री ऑफ फ्रीडम. याच्या लक्षात आपल्याला माहिती असायला पाहिजे व्हॉट इज मीन बाय डिग्री ऑफ फ्रीडम. ठीक आहे. डिग्री ऑफ फ्रीडम ऑफ द सिस्टम इज डिफाइंड ॲज द नंबर ऑफ कोऑर्डिनेट्स required to describe the position and configuration of the काय सांगा पार्टिकल. याच्या लक्षात ठीक आहे. ऑफ द पार्टिकल इट इज कॉल्ड एज काय सांगा डिग्री ऑफ फ्रीडम. तर दिस अलाउड काय सांगा डिग्री ऑफ फ्रीडम. आफ्टर दैट वी आर गोइंग टू सी द नेक्स्ट टॉपिक कॉल्ड एज काय सांगा डायटॉमिक मॉलिक्युल्स. आता मी जे सांगितलं पहा लक्षात घ्या. मी तुम्हाला काय सांगितलं ना मोनोएटॉमिक मॉलिक्यूल मी या ठिकाणी घेतला होता. कुठला मॉलिक्यूल घेतला होता? मोनोएटॉमिक. मोनोएटॉमिक मॉलिक्यूल जो आहे त्याला जर तिन्ही डायरेक्शनच्या अलग इकडे मूव होत असेल तर इट हॅज 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम. If it is restricted in the काय सांगा only xy plane, it has 2 degrees of freedom. If it is restricted to move along the x axis only, it has 1 degree of freedom. हे लक्षात घ्या. कळतंय सर्वांना? जर पार्टिकल संपूर्ण स्पेस मध्ये 3 डायमेन्शनल स्पेस मध्ये मूव व्हायला अलाउड केलं तर त्याला 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम असू शकतात. जर त्याला काय केलं सांगा xy प्लेन मध्ये अलाउड केलं तर it has 2 degrees of freedom. And if it is काय सांगा allowed to move along the x axis only, it has only 1 degree of freedom. हे कशासाठी पाहतोय मी? मोनोएटॉमिक मॉलिक्यूल. एकच ॲटमचा मॉलिक्यूल असेल तर म्हणजे सिंगल ॲटॉमिक. कळतंय सर्वांना? त्या मॉलिक्यूल मध्ये किती ॲटम आहेत? सिंगल ॲटम आहे. त्याच्यासाठी मी हे पाहिलं म्हणजे मोनोएटॉमिक मॉलिक्यूल हॅज आयदर 3 or 2 or काय सांगा 1 डिग्री ऑफ फ्रीडम. मोनोएटॉमिक मॉलिक्यूलला 3 किंवा 2 किंवा 1 डिग्री ऑफ फ्रीडम असू शकतात. बरोबर ठीक आहे. डिपेंड्स अपॉन द रिस्ट्रिक्शन. बरोबर ठीक आहे. which are applied on that particle किंवा which are applied on the motion of that particle. किती रिस्ट्रिक्शन आपण अप्लाय केले त्याच्यावरती डिपेंड असतं. No restriction applied, 3 degrees of freedom. It is restriction applied such that it will move in the xy plane only, 2 degrees of freedom. And it is restricted to move along the x axis only, 1 degree of freedom. लक्षात आलं सर्वांच्या? आता मी पाहणार आहे डायटॉमिक मॉलिक्यूलच्या बाबतीत. बरोबर ठीक आहे. तर हे लक्षात ठेवा. मोनोएटॉमिक मॉलिक्यूल हॅज आयदर 3, आयदर 2 और काय सांगा 1 डिग्री ऑफ फ्रीडम डिपेंडिंग अपॉन द रिस्ट्रिक्शन्स अप्लाइड ऑन इट्स मोशन. त्याच्या मोशनवर किती रिस्ट्रिक्शन्स अप्लाय केली त्याच्यावर हे डिपेंड असणार की वेदर इट हॅज 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम, वेदर इट हॅज 2 डिग्रीज ऑफ फ्रीडम, वेदर इट हॅज काय सांगा 1 डिग्री ऑफ फ्रीडम. चला आता पहा लक्षात द्या प्रसिद्ध काय सांगा डायटॉमिक मॉलिक्यूल. मी आता थोडंसं पुढे जातोय पहा लक्षात. डायटॉमिक मॉलिक्यूलच्या बाबतीत आपण चर्चा करणार आहोत. ठीक आहे. लक्ष द्या. मी या ठिकाणी हेडिंग देतोय छोटंसं. बरोबर ठीक आहे. डिग्रीज ऑफ फ्रीडम, डिग्रीज ऑफ फ्रीडम ऑफ काय सांगा डायटॉमिक मॉलिक्यूल. बरोबर ठीक आहे. डायटॉमिक मॉलिक्यूल. डायटॉमिक मॉलिक्यूल के किती डिग्री ऑफ फ्रीडम असू शकतात ते आपल्याला चेक आउट करायचं. राईट ठीक आहे. आता डायटॉमिक मॉलिक्यूल पहा लक्षात घ्या. कन्सिडर करा here it is काय सांगा कोऑर्डिनेट सिस्टीम. here it is काय सांगा कोऑर्डिनेट सिस्टीम. या ठिकाणी कोऑर्डिनेट सिस्टीम या ठिकाणी घेतली पहा लक्षात. x y आणि काय सांगा z एक्सिस. I am going to take only काय सांगा पॉझिटिव्ह डायरेक्शन. मी फक्त पॉझिटिव्ह डायरेक्शन घेतो जरा वेळ करता. ठीक आहे. आणि मॉलिक्यूल किती आहे सांगा डायटॉमिक मॉलिक्यूल आहे. कळतं सर्वांना? मॉलिक्यूल इज काय सांगा डायटॉमिक मॉलिक्यूल. लक्षात घ्या. ठीक आहे. आता डायटॉमिक मॉलिक्यूल जर असेल या ठिकाणी ठीक आहे. आता घेतानाच आपण त्याची पोझिशन असं करू की इट शुड बी काय सांगा प्रेझेंट ऑन द काय सांगा x एक्सिस असं गृहीत धरू. x एक्सिस असं घेतो. ठीक आहे. मी इथे एक डायटॉमिक मॉलिक्यूल अवेलेबल आहे असं गृहीत धरा. ठीक आहे. चला आता एक डायटॉमिक मॉलिक्यूल म्हणजे त्या मॉलिक्यूल मध्ये किती ऍटम्स आहेत सांगा 2 ऍटम्स आहेत. देयर आर 2 ऍटम्स. कळते सर्वांना? ठीक आहे. देयर आर काय सांगा 2 ऍटम्स. डायटॉमिक मॉलिक्यूल मध्ये 2 ऍटम्स आहेत. मग आता ह्याच्यामध्ये किती डिग्री ऑफ फ्रीडम असू शकतात? चला दिस टोटल मॉलिक्यूल कॅन मूव्ह अलोंग द. हे पहा असं गृहीत धरा की हा जो काय डायटॉमिक मॉलिक्यूल आहे पहा हियर इट इज 1 मॉलिक्यूल. पहा हियर इज 1 एटम, हियर इट इज 1 एटम. these are the 2 atoms. बरोबर ठीक आहे. आणि here it is axis. चला आता हा डायटॉमिक मॉलिक्यूल आहे तर हा काय करू शकतो पहा लक्षात. इट कॅन मूव्ह अलोंग द x axis. टोटल होल मॉलिक्यूल दॅट इज कंटेनिंग 2 atoms. इट कॅन मूव्ह अलोंग द y axis. इट कॅन मूव्ह अलोंग द काय सांगा z axis. म्हणजे त्याला 3 ट्रान्सलेशनल डिग्री ऑफ फ्रीडम आहे. बरोबर ठीक आहे. त्यास काय सांगा 3 ट्रान्सलेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम. त्याला 3 ट्रान्सलेशनल डिग्री. इट कॅन मूव्ह आयदर अलोंग x axis, इट कॅन मूव्ह आयदर अलोंग काय सांगा y axis, और इट कॅन मूव्ह अलोंग द काय सांगा
झेड ऍक्सिस, परत एकदा पहा, हा पूर्ण मॉलिक्यूल आहे, हा एक ॲटम डायटोमिक मॉलिक्यूल आहे, तो एक्स ऍक्सिस ला मूव्ह होऊ शकतो, वाय ऍक्सिस ला मूव्ह होऊ शकतो, झेड ऍक्सिस ला मूव्ह होऊ शकतो. म्हणजे या मॉलिक्यूलची पोझिशन जर या ठिकाणी असेल कुठं, तर आपण त्याची पोझिशन एक्स वाय आणि झेड 3 कोऑर्डिनेट लागणार त्याच्या पोझिशनचं आपल्याला एक्सप्रेशन करण्यासाठी, डिस्क्रिप्शन करण्यासाठी. कारण का तो जर इथं असेल स्पेस मध्ये तर एक्स वाय झेड 3 कोऑर्डिनेट शुड रिक्वायर. तर ते सर्वांना ठीक आहे, किंवा 3 कॉम्पोनंट्स लागणार त्याचे एक्स वाय झेड ऍक्सिसच्या त्याचे 3 कॉम्पोनंट्स हवेत आपल्याला, म्हणून त्याला 3 ट्रान्सलेशन डिग्री ऑफ फ्रीडम आहे. हा एक लक्षात घ्या. मग 3 ट्रान्सलेशन डिग्री ऑफ फ्रीडम कळाले तुम्हाला कोणकोणते, हे 3 लक्षात घ्या. लक्षात. आता 3 ट्रान्सलेशन डिग्री, मग आता मला लक्षात येईल, मग टोटल एनर्जी जी आहे ट्रान्सलेशन एनर्जी त्या पार्टिकल कडे ते किती आहे पहा, लक्षात घ्या. 1 हाफ काय सा m vx स्क्वेअर प्लस काय सा 1 हाफ m काय सा vy स्क्वेअर आणि प्लस काय सा 1 हाफ m काय सा vz स्क्वेअर. म्हणजे टोटल ट्रान्सलेशन एनर्जी, बरोबर ठीक आहे, प्रेझेंट इन दॅट मॉलिक्यूल इज काय सांगा, डायटोमिक मॉलिक्यूल मध्ये ट्रान्सलेशन एनर्जी किती आहे, कारण 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम आहे, त्यामुळे 3 व्हेलॉसिटीच्या टर्म्स येणार त्यामध्ये, लक्षात घ्या. vx vy आणि काय सांगा vz, देट रिक्वायर्ड काय सांगा 3 components of velocity vx vy and काय सांगा vz to describe its काय सांगा position और काय सांगा its configuration. मग चला आता आले हे लक्षात सर्वांच्या, म्हणजे ट्रान्सलेशन एनर्जी त्याची एवढी असणार आहे. चला दुसरं आणखी पहा, जेव्हा एखादा डायटोमिक मॉलिक्यूल असतो त्यावेळेस तो काय करतो पहा, इट इज काय सांगा, ज्यावेळेस तो ट्रान्सलेट होत असतो त्यावेळेला तो काय स्वतःभोवती रोटेट होतो, तो चाललेला असतो, समजा इथे येतो तर पुढे जाताना तो असा रोटेट होतो. इट इज काय सांगा वाईल, जसं आपली पृथ्वी सूर्याभोवती फिरता फिरता स्वतःभोवती सुद्धा रोटेट होते. इथे लक्षात सर्वांच्या, ठीक आहे. मग वाईल द अर्थ इज काय सांगा रिव्हॉल्विंग अराउंड द सन, देन ऍट द सेम टाइम इट इज रोटेटिंग अबाउट काय सांगा इटसेल्फ. तसंच इथं पण आहे, जेव्हा एखादा पार्टिकल काय होता असा मूव्ह होत असतो डायटोमिक, तेव्हा तो स्वतःभोवती असा मूव्ह होत होता, असा काय होतं असं रोटेट होत होतो, पुढे चाललेला असतो. लक्षात घ्या, इकडे जात असताना रोटेट होतो, वर जाणार आहे, लक्षात घ्या. मग इट याचं काय सांगा रोटेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम, बरोबर ठीक आहे. मग आता रोटेट होताना काय होणार आहे, जर हा पार्टिकल आपण एक्स ऍक्सिस वर घेतला, इट कॅन आयदर रोटेट ऑन अराउंड द काय सांगा अराउंड द वाय ऍक्सिस और इट कॅन आयदर रोटेट अराउंड द काय सांगा झेड ऍक्सिस. तो एक्स अक्षावर जर पार्टिकल असेल तर डायटोमिक मॉलिक्यूल जो आहे तो जर एक्स ऍक्सिस वर असेल तर तो वाय ऍक्सिसच्या अराउंड वाय ऍक्सिसच्या भोवती सुद्धा रोटेट होऊ शकतो, किंवा काय सांगा झेड ऍक्सिसच्या भोवती सुद्धा रोटेट होऊ शकतो. कळतं सर्वांना, ठीक आहे. म्हणून हे 2 डिग्रीज ऑफ फ्रीडम घेतले. इट कॅन नॉट रोटेट अलोंग द काय सांगा एक्स ऍक्सिस, कारण एक्स ऍक्सिस भोवती जर रोटेट झाला तर त्याचा ऍक्सिस जो आहे तो रोटेट होणार नाही, त्याच्या पोझिशन सेंटर ऑफ मास जो आहे तो याच इट इज राहणार आहे. त्यामुळे आपण ही ह्याच्या भोवती रोटेशनल डिग्री ऑफ फ्रीडम घेत नाही. नीट लक्षात ठेवा, जर पार्टिकल एक्स ऍक्सिस अलोंग घेतला इट कॅन रोटेट अलोंग द काय सांगा अबाउट द वाय ऍक्सिस अँड अबाउट द झेड ऍक्सिस. जर पार्टिकल वाय ऍक्सिस अलोंग असेल इट कॅन रोटेट अलोंग द अबाउट द काय सांगा एक्स ऍक्सिस अँड झेड. आणि जर एखादा पार्टिकल झेड ऍक्सिस वर असेल इट कॅन रोटेट अबाउट द एक्स ऍक्सिस अँड वाय ऍक्सिस. म्हणजे याचा अर्थ 2 डायमेन्शन, ज्याला आपण म्हणूयात काय सांगा डायटोमिक मॉलिक्यूल जो असतो त्याला 2 रोटेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात. या ठिकाणी इथं 2 काय सांगा रोटेशनल 2 रोटेशनल डिग्रीज ऑफ काय सांगा फ्रीडम. पहा त्या पार्टिकल 2 रोटेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात. नीट लक्षात घ्या, मी काय सांगतोय नीट लक्षात घ्या बरं का तुम्हाला. पहा लक्षात, पहिले मी काय सांगितलं की डायटोमिक मॉलिक्यूलला ट्रान्सलेशनल डिग्री ऑफ फ्रीडम किती असतात, तर 3 ट्रान्सलेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात. रोटेशनल डिग्री ऑफ फ्रीडम किती असतात सांगा, 2 रोटेशनल डिग्री ऑफ फ्रीडम असतात. मग आपण या ठिकाणी लिहूया एनर्जी रोटेशनल काय सांगा टोटल एनर्जी करस्पॉन्डिंग टू काय सांगा रोटेशनल मोशन. काय ठीक. आता पहा लेट Iy विथ काय सांगा Iy इक्वल काय सांगा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट y ऍक्सिस, अबाउट काय सांगा y ऍक्सिस. कळलं सर्वांना. आणि ओमेगा z इज इक्वल टू काय सांगा अँग्युलर वेलोसिटी अबाउट ओमेगा y अबाउट काय सांगा y ऍक्सिस. हा तर मला सांगा, तर या ऍक्सिस वरती जर पार्टिकल रोटेट होत असेल, पण ते कळलं सर्वांना, इथं पार्टिकल इज रोटेटिंग अबाउट दिस ऍक्सिस, देन व्हॉट हॅपन्स पहा रोटेशनल एनर्जी 1/2 Iy ओमेगा y स्क्वेअर. तर ते सर्वांना रोटेशन एनर्जीचा फॉर्म्युला 1/2 इनटू काय सांगा I ओमेगा स्क्वेअर असा असतो. लक्षात ठेवा. द मास इज रिप्लेस्ड बाय मोमेंट ऑफ इनर्शिया आणि वेलोसिटी इज रिप्लेस्ड बाय अँग्युलर वेलोसिटी. माहिती आहे सर्वांना, ठीक आहे. सिमिलरली Iz आणि काय सांगा Iz आणि काय सांगा ओमेगा z. Iz इज द मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट z axis and omega z is काय सांगा angular velocity about z axis of the particle. rotational velocity जर omega z असेल about z axis आणि I z is काय सांगा moment of inertia about z axis, then the second that is काय सांगा 1/2 rotation energy about z axis is given by the particle I z into काय सांगा omega z चा स्क्वेअर. म्हणजे these are the 2 rotational degrees of freedom. नीट लक्षात ठेवा, x axis च्या अराउंड जर पार्टिकल असेल तर हा जो काय रोटेशनल डिग्री फक्त y axis भोवती तो मूव्ह होऊ शकतो, किंवा मग काय सांगा z axis भोवती तो रोटेट होऊ शकतो. स्वतः x axis भोवती तो रोटेट होणार नाही, कारण सेंटर ऑफ मास विल रिमेन ऑन द x axis ओन्ली. हे लक्षात घ्या. कळते सर्वांना, ठीक आहे. आणि त्यामुळे काय आलं की देयर आर 2 रोटेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम.
हे झालं. आता हे कशाच्या बाबतीत झालं, जर एखादा पार्टिकल रिजिड असेल, कसा असेल सांगा, रिजिड जर डायटॉमिक मॉलिक्यूल असेल, रिजिड म्हणजे कळतं सर्वांना, पहा रिजिड म्हणजे कसं की ह्या डायटॉमिक मॉलिक्यूल आहे, हा जो काय मधला ऍक्सिस आहे तो रिजिड आहे, दे आर नॉट काय सांगा अप्रोचिंग टू इच अदर, म्हणजे देयर इज नो व्हायब्रेशनल मोशन. रिजिड असेल तर व्हायब्रेशन मोशन येणार नाही. पण जर हा ऍक्सिस रिजिड नसेल तर पार्टिकल ज्या वेळेला काय होतात सांगा, पहा लक्षात, ट्रान्सलेशन मोशन परफॉर्म करतात, त्यावेळेला ते सायमल्टेनियसली रोटेट होत असतात आणि रोटेट होता होता ते असे व्हायब्रेट पण होतात. कधी नॉन रिजिड ऍक्सिस असेल तर, रिजिड असेल तर 5 डिग्रीज ऑफ फ्रीडम, 3 ट्रान्सलेशनल आणि 2 रोटेशनल, हे लक्षात ठेवा. आता जर हे कधी असेल, रिजिड असेल तर, आणि जर रिजिड नसेल, बरोबर ठीक आहे, मी या ठिकाणी मी लिहितो पहा लक्षात, बरोबर ठीक आहे, इफ द डायटॉमिक molecule is not काय सांगा rigid, then there are another 2 rotational and vibrational 2 vibrational degrees of फ्रीडम. जर पार्टिकल काय असेल सांगा, डायटॉमिक आहे आणि रिजिड नसेल म्हणजे कळालं सर्वांना, म्हणजे इट इज काय सांगा असे व्हायब्रेट होत असेल पार्टिकल असे along its about its काय सांगा सेंटर ऑफ मास, ते अप्रोचेस टू इच अदर, गो अवे फ्रॉम इच अदर, अशा प्रकारे पहा लक्षात. म्हणजे पार्टिकल 2 डायमेन्शनल पार्टिकल किंवा डायटॉमिक मॉलिक्यूल जेव्हा मूव्ह होतो त्यावेळेला तो ट्रान्सलेशन मोशन, ट्रान्सलेट होत असताना तो स्वतःभोवती रोटेट होतो म्हणून रोटेशनल मोशन, आणि रोटेट होत असताना त्याचे जे पार्टिकल आहेत ते सारखे असे होऊ शकतात. जर नॉन रिजिड ऍक्सिस असेल तर, रिजिड असेल तर मग हे डिग्री ऑफ फ्रीडम येणार नाहीत, लक्षात ठेवा. रिजिड डायटॉमिक मॉलिक्यूलला फक्त हे 3 आणि हे 2 5च डिग्री ऑफ फ्रीडम येणार आहे. पण ते 3 कोणते ट्रान्सलेशनल, 2 कोणते रोटेशनल, कळलं सर्वांना. कधी रिजिड असेल तर, आणि रिजिड नसेल तर मात्र आणखीन 2 काय येणार आहेत त्या ठिकाणी काय होतं व्हायब्रेशनल. म्हणजे जर आपण गृहीत धरा की हे 2 ऍटम आहेत आणि त्याच्यामध्ये स्प्रिंग जोडलेली आहे, रिजिड नाही स्प्रिंग, बरोबर ना, स्प्रिंग जोडली तर ती स्प्रिंग काय होईल सांगा, असे व्हायब्रेट होऊ शकते, कळते सर्वांना. मग त्या ठिकाणी 2, मग त्या ठिकाणी पाहा मी या ठिकाणी लिहितो, देयर आर अनदर काय सांगा 2 काय व्हायब्रेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम, 2 व्हायब्रेशनल डिग्री ऑफ फ्रीडम त्या ठिकाणी येऊ शकतात. नीट लक्षात ठेवा. पण किती आले 2, पण कधी नॉट रिजिड साठी असेल तर, ठीक आहे. मग अशा प्रकारे एका लक्षात 2 व्हायब्रेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम त्या ठिकाणी आले. मग एनर्जी, व्हायब्रेशनल एनर्जी पहा लक्षात, एनर्जी कोणती सांगा, व्हायब्रेशनल एनर्जी इज इक्वल टू किती असते तर ते आपल्याला चेक आउट करायचे पहा लक्षात. पहिले असणार आहे 1/2 m u², u इज द काय सांगा व्हायब्रेशनल व्हेलोसिटी, u काय सांगा व्हायब्रेशनल व्हेलोसिटी ऑफ द कसा डायटॉमिक मॉलिक्यूल, लक्षात ठेवा व्हायब्रेशनल व्हेलोसिटी, नॉट अ ट्रान्सलेशनल व्हेलोसिटीला मी v म्हटलेलं आहे, आणि व्हायब्रेशनल व्हेलोसिटीला काय म्हटलं मी ट्रान्सलेशन म्हणजे काय, हे जे स्पीड चाललंय त्याला v म्हणायचं, आणि आतल्या हे जे स्पीड आहे त्याला काय म्हणायचं u म्हणायचे, लक्षात घ्या. म्हणून पहा u इज द काय सांगा व्हायब्रेशनल व्हेलोसिटी, आणि प्लस ही कायनेटिक एनर्जी असणार आहे, आणि त्याच वेळेला व्हायब्रेशन होताना पहा कायनेटिक एनर्जी पण असणार आहे त्याला, आणि ज्या वेळेला ते जवळ येतील तेव्हा ते ऍटम एकमेकांना लांब ढकलणार आहे, लांब गेल्यावर ते अप्रोच करणार आहे, म्हणजे तिथे पोटेन्शियल एनर्जी सुद्धा असणार आहे. तर पोटेन्शियल एनर्जी इज गिव्हन बाय द फॉर्म्युला 1/kr². ऑसिलेशन्स नावाच्या चॅप्टर मध्ये k फॉर फोर्स कॉन्स्टंट, k काय फोर्स कॉन्स्टंट, आणि r इज द डिस्टन्स बिटवीन द काय सेपरेशन ऑफ 2 atoms इन द डायटॉमिक मॉलिक्यूल. डायटॉमिक मॉलिक्यूल मध्ये 2 atoms असतात, त्या 2 atom मधलं जे अंतर आहे त्याला आपण r म्हणणार आहे, आणि k इज कॉल्ड एज फोर्स कॉन्स्टंट. ऑसिलेशन्स नावाच्या चॅप्टर मध्ये व्हॉट इज मीन बाय फोर्स कॉन्स्टंट ते तुम्ही शिकाल. इथे लक्षात ठीक आहे, तात्पुरतं लक्षात ठेवा व्हायब्रेशनल एनर्जी 2 प्रकारची असते, एक असते काय सांगा कायनेटिक एनर्जी, दुसरी असते काय सांगा पोटेन्शियल एनर्जी. पार्टिकल जवळ आले की ते एकमेकांना रिपेल करतात, माहिती आहे सर्वांना, आणि त्यामुळे पोटेन्शियल एनर्जी तयार होते त्या ठिकाणी. तर पोटेन्शियल एनर्जी गिव्हन बाय 1 काय सांगा kr². आता मला सांगा हे किती आले सांगा 2. मग मला सांगा रिजिड डायटॉमिक मॉलिक्यूल असेल तर किती डिग्री ऑफ फ्रीडम आहे, 3 आणि 2 5, आणि नॉन रिजिड जर डायटॉमिक मॉलिक्यूल असेल तर किती डिग्री ऑफ फ्रीडम आहे, 3 आणि 2 5 आणि 2 7. लक्षात आलं सर्वांच्या, ठीक आहे. तर एवढं सगळं लक्षात ठेवा. पहा परत एकदा पहा डायटॉमिक मॉलिक्यूलला 3 ट्रान्सलेशन म्हणजे काय, ते मॉलिक्यूल मूव्ह अलोंग द काय सांगा x ऍक्सिस, मूव्ह अलोंग द y ऍक्सिस, मूव्ह अलोंग द z ऍक्सिस, बरोबर ठीक आहे. त्यानंतर पहा ज्यावेळेला ते मूव्ह होत असतात त्यावेळेला काय होत असतात, दे आर रोटेटिंग अबाउट काय सांगा पर्टिक्युलर ऍक्सिस. जर ते x ऍक्सिस अलोंग डायटॉमिक मॉलिक्यूल असतात तर ते कॅन मूव्ह अबाउट द y ऍक्सिस, इट कॅन काय सांगा रोटेट अबाउट द z ऍक्सिस. कळते सर्वांना. म्हणून 2 रोटेशनल आले, आणि रोटेट होत असतात ते काय असतात का स्वतःभोवती असे व्हायब्रेट होत पुढे चाललेले असतात. ठीक आहे. मग नॉन रिजिड मॉलिक्यूल असेल तर इट हॅज काय सांगा 2 ॲडिशनल
व्हायब्रेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम ते असतात काय सांगा 1 ऑफ एम स्क्वेअर आणि 1 ऑफ काय सांगा के आर स्क्वेअर. तर अशा प्रकारे एकूण 7 डिग्री ऑफ फ्रीडम असतात. नीट लक्षात आलं सर्वांच्या. चला आता मी तुम्हाला परत एक्सप्लेन करतो. देयर आर 7 डिग्रीज ऑफ काय सांगा फ्रीडम. पहा लक्षात आलं सर्वांच्या. काय लक्षात आले नीट लक्ष द्या. पहा फॉर्म रिजिड डाय ॲटॉमिक मॉलिक्यूल. पहा बरोबर कोणता रिजिड डाय ॲटॉमिक मॉलिक्यूल साठी बरोबर ठीक आहे. डिग्रीज ऑफ फ्रीडम डिग्रीज ऑफ काय सांगा फ्रीडम इज इक्वल टू किती डिग्रीज ऑफ फ्रीडम आहे हे खोडतो आता मी. लक्ष द्या किती आहे सांगा. इज इक्वल टू 3 कोणते ट्रान्सलेशनल 3 ट्रान्सलेशनल प्लस 2 काय सांगा रोटेशनल प्लस 2 काय सांगा रोटेशनल. 3 ट्रान्सलेशनल आणि काय सांगा 2 रोटेशनल असे 5 डिग्रीज ऑफ फ्रीडम आहेत. किती आहेत 5 डिग्री ऑफ फ्रीडम आहेत. लक्षात घ्या. आले तुमच्या लक्षात आता ठीक आहे. लक्षात आले सर्वांच्या डिग्रीज ऑफ फ्रीडम कोणासाठी रिजिड ॲटॉमिक मॉलिक्युल्स रिजिड लक्षात ठेवा रिजिड साठी बरं का. मग आता मला सांगा एनर्जी किती असणार टोटल एनर्जी काय सांगी ट्रान्सलेशनल आणि प्लस काय सांगी रोटेशनल. लक्षात ठेवा बरोबर ठीक आहे. मग टोटल एनर्जी फॉर रिजिड मॉलिक्यूल रिजिड ॲटॉमिक मॉलिक्यूल 1 ऑफ काय सांगा m vx चा स्क्वेअर प्लस 1 ऑफ काय सांगा m vy चा स्क्वेअर प्लस 1 ऑफ काय सांगा m vz चा स्क्वेअर. हे झाले ट्रान्सलेशनल एनर्जी. आणि प्लस रोटेशनल एनर्जी किती 1 हाफ बरोबर ठीक आहे. काय सांगा i y ओमेगा y चा स्क्वेअर आणि प्लस 1 हाफ i z ओमेगा z चा काय सांगा स्क्वेअर. दिस इज द रोटेशनल एनर्जी दिस इज द ट्रान्सलेशन एनर्जी. आलं लक्षात बरोबर ठीक आहे. आता मला सांगा 1 2 3 4 5 बरोबर ठीक आहे 5 डिग्री ऑफ फ्रीडम आहे. आणि मागाशीच आपण शिकलो काय शिकलो तुम्ही काय शिकला बरं तुम्ही सांगा बरं की लॉ ऑफ इक्विपार्टिशन एनर्जी मी स्टार्टला सांगायचं लिहिलं होतं. इथं काय लिहिलं होता की ॲट अ थर्मल इक्विलिब्रियम ॲट काय सांगा थर्मल इक्विलिब्रियम ॲट अ गिवन टेम्परेचर द ॲव्हरेज एनर्जी ऑफ अ मॉलिक्यूल associated with each quadratic term is equal to 1 of kBT. बरोबर ॲव्हरेज एनर्जी ऑफ द मॉलिक्यूल associated with each quadratic term is काय 1 of kBT. हा लॉ ऑफ इक्विपार्टिशन एनर्जी आपण शिकलेलो आहे. मगाशी मी आले पण त्याचं एक्सप्रेशन केलं होतं तुम्हाला. ॲट अ थर्मल इक्विलिब्रियम at a given temperature the energy of a molecule associated with each quadratic term is 1 of kBT. मला सांगा how many quadratic terms are there for the rigid atomic molecule? First one, second one, third one, fourth one, sixth, fifth one. हे पहा quadratic term आहे का quadratic आहे. मग किती टर्म्स आहेत क्वाड्रॅटिक टर्म्स 5 क्वाड्रॅटिक टर्म्स आहेत. मग याचा अर्थ त्या ठिकाणी काय सांगा किती एनर्जी असणार आहे. तर प्रत्येक क्वाड्रॅटिक टर्म्सला 1 ऑफ केबीटी. प्रत्येक क्वाड्रॅटिक टर्मला किती आहे 1 ऑफ केबीटी. मध्ये देयर आर 5 क्वाड्रॅटिक टर्म्स. दॅट्स व्हाय वी कॅन से दॅट देयर आर काय सांगा 5 into 1 ऑफ केबीटी. दिस इज द एनर्जी. मग वी कॅन से दॅट E इक्वल टू काय सांगा 5 ऑफ केबीटी. दिस इज द एनर्जी फॉर द काय सांगा रिजिड डायटोमिक मॉलिक्यूल. रिजिड डायटोमिक मॉलिक्यूलची एनर्जी किती असते 5 ऑफ केबीटी. नीट लक्षात आलं. कसे कळाले तुम्हाला बिकॉज each quadratic term the average energy associated with the काय सांगा molecule किंवा each quadratic term average energy of a molecule associated with each quadratic term is 1 of kBT. Now how many quadratic terms are there? 5 quadratic terms for the काय सांगा rigid diatomic molecule. रिजिड डायटोमिक मॉलिक्यूलला 5 क्वाड्रॅटिक टर्म्स आहेत लक्षात ठेवा. आणि मग त्या ठिकाणी किती एनर्जी असणार आहे 5 गुणिले 1 ऑफ केबीटी. आन्सर कम्स 5 ऑफ केबीटी. लक्षात आलं. आता चला रिजिडच्या नंतर मी कोणता घेणार आहे लक्षात आलं का रिजिड. आता मी घेणार आहे नॉन रिजिड. काय सांगा नॉन रिजिड. या ठिकाणी मी लिहितो पहा लक्ष द्या. तर मी लिहितो नॉन रिजिड. आता पहा हाऊ मेनी डिग्रीज ऑफ फ्रीडम लक्ष द्या. आता डिग्रीज ऑफ फ्रीडम किती असणार आहे 3 ट्रान्सलेशनल 2 रोटेशनल आणि प्लस 2 होणार आहे. प्लस 2 कोणते 2 व्हायब्रेशनल. अगदी बरोबर. पहा 2 कोणते सांगा व्हायब्रेशनल कसे कळाले कायनेटिक्स ऑफ डायटोमिक मॉलिक्यूल कसा आहे नॉन रिजिड असल्यामुळे तो असा व्हायब्रेट होऊ शकतो. रिजिड असेल तर व्हायब्रेट होणार नाही पण तो नॉन रिजिड असेल तर तो काय होईल सांगा व्हायब्रेट होईल. कळते सर्वांना हा ठीक आहे. मग आता 2 व्हायब्रेशनल पहा एनर्जी टोटल एनर्जी ऑफ द काय सांगा नॉन रिजिड डायटोमिक मॉलिक्यूल टोटल एनर्जी इज इक्वल टू E ट्रान्सलेशनल E रोटेशनल आणि प्लस E काय सांगा व्हायब्रेशनल. कळते सर्वांना येते लक्षात. E ट्रान्सलेशनल E रोटेशनल आणि काय सांगा व्हायब्रेशनल. मग ट्रान्सलेशनचे 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम लक्षात आलं का. रोटेशनलचे किती 2 हे राहिले असेच आणि प्लस व्हायब्रेशनलचे 2 वाढणार आहेत. कोणते पहा 1 हाफ m u स्क्वेअर आणि प्लस 1 हाफ k r स्क्वेअर. मी तुम्हाला मागाशी एक्सप्लेन केलेले आहे कसे आले. व्हायब्रेशनल
एनर्जी जी आहे ती किती असते कळलं का? कायनेटिक एनर्जी ड्यू टू द व्हायब्रेशनल मोड इट इज नथिंग बट द वन ऑफ u म्हणजे काय? u इज द काय व्हेलोसिटी ऑफ व्हायब्रेशन, r इज द सेपरेशन बिटवीन टू एटम्स आणि k इज द फोर्स कॉन्स्टंट, m इज द मास. ठीक आहे. तर अशा प्रकारे किती झाले? मग आता मला सांगा, लक्षात आलं का सर्वांच्या? ठीक आहे. मग आता हे मी थोडंसं ऍड करणार आहे पहा लक्षात. हे 5 1 2 3 4 आणि 5 5 क्वाड्रॅटिक टर्मची एनर्जी किती आली? 5 × 1 हाफ kBt आणि ते 2 एक्स्ट्रा झाले इथं. मग 2 गुणिले काय सांगा 1 हाफ kBt. मग अशा प्रकारे हे 5 हाफ kBt, हे 5 हाफ kBt ते 2 म्हणजे याचा अर्थ 2 गेट्स कॅन्सल काय सांगा kBt. तर अशा प्रकारे 7 हाफ kBt बरोबर ठीक आहे. देन E बरोबर ठीक आहे फॉर नॉन रिजिड, नॉन काय सांगा रिजिड, नॉन रिजिड साठी एकूण येणार काय सांगा 7 हाफ kBt. लक्षात घ्या 5 हाफ kBt कसे रिजिड साठी 5 हाफ kBt होते ते दोन पॅरामीटर्स के बरोबर ठीक आहे. तर 2 ते डिग्री ऑफ फ्रीडम तिथं वाढले त्यामुळे प्रत्येकाचे 1 हाफ kBt मग दोघांचे म्हणून 1 kBt आणि असं 5 हाफ kBt प्लस 1 kBt किती आले सांगा 7 हाफ kBt. दिस इज द काय सांगा टोटल एनर्जी ऑफ नॉन रिजिड डायटोमिक मॉलिक्यूल. नॉन रिजिड डायटोमिक मॉलिक्यूलची टोटल एनर्जी असते 7 हाफ kBt. ठीक आहे. परत लक्षात घ्या मी कंक्लूड करायला चाललोय आता लेक्चर. हा ठीक आहे. लेक्चर संपणार आहे आता आपलं. काय शिकलो आपण? तर आपण हे शिकलो डिग्री ऑफ फ्रीडम. व्हॉट इज डिग्री ऑफ फ्रीडम? इथे डेफिनेशन पहा. द डिग्रीज ऑफ फ्रीडम ऑफ अ सिस्टम इज द नंबर ऑफ कोऑर्डिनेट्स रिक्वायर्ड टू डिस्क्राइब द पोझिशन अँड द कॉम्प्रेशन ऑफ द पार्टिकल कम्प्लीटली. लक्षात ठीक आहे. किंवा डिस्क्राइब द कॉम्प्रेशन ऑफ द सिस्टम कम्प्लीटली. पार्टिकल म्हणा किंवा काय म्हणा इथं सिस्टम म्हणलं तरी चालेल और काय सांगा सिस्टम. ठीक आहे. त्यानंतर पहा हे सगळं शिकलो. मी तुम्हाला सांगितले की मोनोएटॉमिक मॉलिक्यूल आयदर 3 आयदर 2 और काय सांगा 1 डिपेंड्स अपॉन द रिस्ट्रिक्शन्स फॉर इट्स मोशन. नंतर मग मी डायटोमिक मॉलिक्यूल गेलो. डायटोमिक मॉलिक्यूल जो असतो तो जर रिजिड असेल तर त्याला 3 ट्रान्सलेशनल आणि 2 रोटेशनल असे 5 डिग्री ऑफ फ्रीडम असतात. आणि जर तो नॉन रिजिड असेल तर त्याला 3 ट्रान्सलेशनल 2 रोटेशनल आणि 2 व्हायब्रेशनल असे 7 डिग्री ऑफ फ्रीडम असतात. म्हणजे याचा अर्थ असा होतो की जर रिजिड डायटोमिक मॉलिक्यूल असेल तर त्याची टोटल एनर्जी जी आहे ती 5 हाफ kBt येते. 5 हाफ kBt इथून एवढंच येतं फक्त कळतंय सर्वांना. आणि जर रिजिड नॉन रिजिड असेल तर हे 2 मोड वाढतात, 2 मोड वाढतात त्यामुळे आणि त्यामुळे किती येते त्याची 7 हाफ kBt येते. 5 हाफ kBt प्लस 2 म्हणजे 1 kBt एक्स्ट्रा आला 7 हाफ kBt. लक्षात राहील सर्वांच्या. तर लक्षात ठेवा नॉन रिजिड डायटोमिक मॉलिक्यूलला 7 डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात आणि रिजिड डायटोमिक मॉलिक्यूलला 5 डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात. हा परत ऐका रिजिड डायटोमिक मॉलिक्यूलला 5 डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात इथपर्यंतच. रेड कलरने लिहिले ते रिजिडचे किती डिग्रीज ऑफ फ्रीडम 5. त्याची टोटल एनर्जी किती असते 5 × 1 हाफ kBt म्हणजे 5 हाफ kBt कोणाची रिजिड साठी. नॉन रिजिड जर असेल तर 2 डिग्रीज ऑफ फ्रीडम वाढतात आणि 2 डिग्री ऑफ फ्रीडम वाढल्यामुळे त्याची एनर्जी येते 7 हाफ kBt. राहील लक्षात. कारण इच क्वाड्रॅटिक टर्म असोसिएटेड काय सांगा 1 हाफ kBt एनर्जी अकॉर्डिंग टू लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी. तर अशा पद्धतीने आपण हा सगळा टॉपिक पाहिलाय. तर वे ऑफ सीइंग काय सांगा डिग्रीज ऑफ फ्रीडम राईट. ठीक आहे. फॉर मोनोएटॉमिक मॉलिक्यूल अँड काय सांगा फॉर डायटोमिक मॉलिक्यूल आणि एनर्जी असोसिएटेड विथ काय सांगा डायटोमिक मॉलिक्यूल अँड मोनोएटॉमिक मॉलिक्यूल राईट. ठीक आहे. एवढा सगळा टॉपिक आज आपण पाहिला. बाकीचा पुढच्या लेक्चरला. ओके.